तर जोशी मॅडमचा MRI रिपोर्ट बघितला तर आपल्याला असं जाणवेल का त्यांच्या L4, L5 आणि L5 आणि S1 मधल्या डिस्क प्रोट्रुडेड आहेत, थोड्या बाहेर आलेल्या आहेत आणि वरती L3, L4 मध्ये जी डिस्क आहे ती हायड्रेटेड आहे आणि इकडे वॉटर लॉस झालेला आहे आणि इकडे लिगामेंटम फ्लॅवॉनची हायपरट्रॉफी पण आहे, त्याचं थिकनिंग पण झालेलं आहे. त्याच्यामुळे हे जे स्ट्रक्चर आहे स्पायनल कॅनल टेनॉसिस सारखं आहे इथे. तर आपण त्याच्यासाठी होलिस्टिक अप्रोच ही ट्रीटमेंट दिलेली आहे. तर बघूया काय रिझल्ट आलेले आहेत त्यांना. लांब श्वास घ्या, हळूहळू सोडा. फोकस ऑन ब्रीथ. लांब श्वास घ्या, हळूहळू सोडा. Breathe in, breathe out. ओके, ठीक है. Breathe out. मॅडम तुम्हाला काय त्रास होता थोडक्यात सांगशाल? मला L4 मध्ये कॉम्प्रेशन डिस्क प्रोट्रुजन होतं तुम्हाला. मग त्याच्याने मला ना खूप पाय दुखायचा, मुंग्या यायच्या पायाला. बरं.
मग याच्या आधी मी गेलेली दवाखान्यात, पण मला काही एवढा फरक नाही पडला. मग इथे मला एकाने सुचवलं का इकडे या तुम्ही. मग इकडे आल्यावर मला बऱ्यापैकी फरक पडला. आज तुमचे 7 दिवस झाले. 7 दिवस पूर्ण झाले. आता पायामध्ये थोडं चालल्यावर हलकेपणा वाटतं. हो. पहिलं जसं बसून घ्यावं असं वाटायचं. हां, पहिले म्हणजे थोडंसंच 5 मिनिटाच्या वर चालली की मला असं वाटायचं का आता नाही चालू शकत आहे मी. बरोबर. चालता येतं मला. आता ते जे वेदना मुंग्या थोड्या कमी झाल्या पहिल्यापेक्षा? हो, मुंग्या कमी झाल्या मला. ओके. बरं, तुम्ही समाधानी आहात एकंदरीत ट्रीटमेंटने? हो, एक छान वाटते मला खरंच. बरं, तर आपण मॅडमला एक L4 L5 मध्ये डिस्क प्रोट्रुजन होतं आणि त्याच्यामुळे लिगामेंटम फ्लॅमम थिकनिंग पण असल्यामुळे एक टेनोसिस सारखं स्पायनल कॅनल टेनोसिस सारखं स्ट्रक्चर तयार झालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना चालल्यावर बसून घ्यावं असं वाटायचं. पायामध्ये कंटिन्यू हेवीनेस नमनेस असायचा. पण आपल्या ज्या होलिस्टिक अप्रोच ट्रीटमेंटने त्यांना बऱ्यापैकी चांगलं वाटलं आहे.